ठीक आहे. तर पुन्हा तेच की 6व्या अध्यायाकडे जाताना पुन्हा आपण थोडीशी उजळणी घेतच असतो, की ज्या 5व्या मी काल तुम्हाला दोन्ही याचं ग्रुपवर पाठवलंय 4थ्या आणि 5व्याचं रेकॉर्डिंग पीडीएफ. तर निश्चितच आणि अध्याय वाचा. अध्याय वाचणं हे खूप महत्वाचं आहे. ज्या क्षणी तुमचा अध्याय पूर्ण होतो शिकवून माझा, तेव्हा त्याच दिवशी त्याचं जर वाचन केलं, अध्ययन तुम्हाला करायला खूप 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 मदत होईल त्याची आणि ते ज्ञान आत्मसात करायला त्याचं खूप मदत होईल. तर म्हणून सगळ्यांनी अगदी आवर्जून मी परत परत सांगत असते की अध्याय वाचा त्याच्या त्या दिवशी. तर अशा या कर्मयोगामध्ये जो योग आपण 3ऱ्याही अध्यायात बघितलेला, तिथे भगवंताला अर्जुनाने विचारलं की कर्म संन्यास मग मी संन्यास मग एक काहीतरी काय, जेव्हा 3ऱ्या अध्यायामध्ये सांगितलं तेव्हा कुठली गोष्ट एक काहीतरी मला पाहिजे आहे, तर मला ज्याचं महत्व हवं आहे. मग जिथे भगवंतांनी सांगितलं की संन्यास नाही तर तू कर्मच कर, आणि जे कालच्याही अध्यायात 5व्या अध्यायात भगवंतांनी सांगितलं की कर्माला महत्व दिलेलं आहे. तू तुझं कर्म सोडू शकत नाहीस. त्याचा त्याग करणं हे योग्य आहे, परंतु का त्याही पेक्षा भक्ती योग, आणि ज्या भक्तीच्या मार्गाने तू ती फळं जी आहेत कर्माची फळं, ती तू भगवंतांना अर्पण कर. तू माझ्यासाठी कर्म कर, आणि जेव्हा ती कृष्ण भावना त्या कर्मामध्ये येते तेव्हा तो निश्चितच कर्म संन्यास योग म्हणजेच कर्म योग म्हणजे ज्याचा कुठेतरी तो बांधला जातो भगवंतांशी संलग्नता त्याची, आणि म्हणूनच त्या कर्माचा संन्यास न घेता तू ते कर्म तुझं पूर्णपणे कर, तुझ्या जबाबदाऱ्या पूर्णपणे पार पाड, कुठल्याही तुझ्या कमिटमेंट्स पासून तू ढळू शकत नाहीस. म्हणूनच अर्जुनाला परत परत जे 3ऱ्याही 4थ्याही 5व्याही अध्यायामध्ये की तू दृढ निश्चयाने उठ आणि युद्ध कर, जो अर्जुन असमंजस झालेला आहे. मग जे म्हटलं मी तेच हो, की जी भगवंतांची योजना आहे. मग आजही आपल्याला बघायचंय की अर्जुनाला अनेक प्रश्न पडतायत आणि त्या प्रश्नांची उत्तरं देण्यात भगवंत तो उपदेश करतायत. मग जे निष्काम कर्म, या कर्माला आपण बघितलं कर्म, विकर्म, अकर्म. मग जे कालच्या निष्काम कर्मामध्ये आपण बघितलं की मग इतका इतका शुद्ध भक्त असतो तो, की त्या भक्तावरती त्या पापी गोष्टीचा प्रभावही पडत नाही. ज्याप्रमाणे कमळाच्या पानाचं उदाहरण दिलेलं आहे. ज्या हरिदास ठाकूरांची आपण कथा ऐकली आणि त्या हरिदास ठाकूरांमुळे ज्या वेश्येचं परिवर्तन झालेलं आहे. अशा प्रकारे ज्या साधू संग लवमात्रे की थोड्याशा संगतीने सुद्धा जितका काळ ती हरिदास ठाकूरांच्या केवढ्या थोडा वेळ त्यांच्या संपर्कामध्ये असून सुद्धा तिच्या मनावर, कारण एका शुद्ध भक्ताच्या ज्या शुद्ध भक्तीतल्या त्या भगवंताशी आत्मसाक्षात्कारी जे आपण म्हणतो, मग आपण तेच आज बघायचंय हो. की मग नुसतं ते कर्माचा त्याग करून आणि मी हे करणं सोडलंय, ते करणं सोडलंय, परंतु ते येताना मी 6व्या अध्यायावर पुन्हा ध्यानयोगाची येतेच आहे. पण आपण हा मुद्दा पूर्ण करूया, की ज्या हरिदास ठाकूरांनी त्या वेश्येचं परिवर्तन केलेलं आहे. त्याचप्रमाणे आपली श्रीला प्रभुपाद की ज्यांनी हिप्पींमध्ये अनेक ज्या काल मी सांगितलं, की अंमली पदार्थांच्या आहारी गेलेल्या लोकांमध्ये, की जिथे मनुष्य उभाही राहू शकणार नाही, अशा अशा भागांमध्ये ते जाऊन त्यांनी हे कृष्ण भावना प्रसारित करण्याचं काम केलेलं आहे. मनामध्ये एकच दृढ श्रद्धा होती आणि म्हणूनच त्या कुठल्याही पापी गोष्टीचा त्यांच्यावरती कुठलाही प्रभाव झालेला नाहीये. आणि मग अशा प्रकारे जी व्यक्ती हे जाणू शकते, त्याच्या आधी जे मी सांगितलं, की मग ज्या इंद्रियांना, मग आपली इंद्रिय इतकी स्ट्रॉंग आहेत, परंतु प्राण्यांची इंद्रिय, अगदी एक इंद्रिय जरी इतकं स्ट्रॉंग असलं आणि कुठेतरी ती आसक्ती, कुठेतरी ती ओढ इतकी स्ट्रॉंग असल्यानंतर कशा प्रकारे ते आपल्या प्राणाला मुकू शकतात हो. मग ज्या हत्तीचं उदाहरण दिलं, ज्या माशाचं उदाहरण दिलं, की दिसतंय पुढे जाऊन आपल्याला कुठेतरी धोका आहे, तरी पण त्या गोष्टी करण्याचा प्रयत्न केला जातो. हेच मनुष्याला तर याच्यामध्ये टप्प्या-टप्प्यावर धोके आहेत हो मग. मग पुढे जाऊन आपल्याला अनेक अजून ज्ञानात घ्यायचंय, की मग अशा प्रकारे हे इंद्रिय कुठल्याही गोष्टीला बळी पडायला नकोयत, आणि ती आसक्ती ही निश्चितच अनासक्तीमध्ये परिवर्तित झाली पाहिजे. आणि मग अशीच व्यक्ती आहे, की जी शुद्ध भक्त आहे, ज्यांनी आत्मसाक्षात्काराची भावना मनामध्ये जोपासायला सुरुवात केली आहे, ती निश्चितच या मार्गावरती असते. अशा प्रकारे आपण या कर्माचं आणि निष्काम कर्मातून अकर्म कसं साधायचंय, अशा या कर्मयोगाला आपण जास्तीत जास्त सखोलपणे जाणण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग पुढे जाऊन आज आपण बघतो आहोत ध्यानयोग. मग या ध्यानयोगात काय सांगितलं जातं? तर ध्यान योगामध्ये तुम्हाला अष्टांग योग, मग ज्या सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग या सगळ्याची मी जी
उल्लेख केलेला आहे. ज्या सत्ययुगामध्ये मग जिथे लोक लाखो वर्ष जगायची हो, मग अशा या पवित्र वातावरणामध्ये त्या अष्टांग योगाला, त्या ध्यान योगाला निश्चितच केलं जायचं. अष्टांग योगात प्रगती करणे समबुद्धिर्विशिष्यते. अष्टांग योग अभ्यासाचे टप्पे कसे आहेत? मग ते टप्पे आपल्याला आज जाणायचे आहेत. यम, नियम, आसन, प्रत्याहार आणि प्राणायाम, प्रत्याहार कशाप्रकारे ती जागा असावी, असे हे निरनिराळे आपल्याला टप्प्याने त्या अष्टांग योगाविषयी जाणून घ्यायचंय. आणि मग भगवंत म्हणतायत, की शक्य आहे का या भौतिक युगामध्ये तुला हे ध्यान करणं? तर खूप कठीण आहे हो ती गोष्ट. मग अर्जुनही विचारतायत, की जिथे जिथे तुम्ही या मनाला संयमित करू शकत नाही, जिथे मी वाऱ्याला पकडू शकतो, पण मी या माझ्या वाऱ्याच्या पुढे पळणाऱ्या मनाला निश्चित मी कुठेही संयमित करू शकत नाही, कारण मन माझं शत्रूही बनू शकतं, माझा मित्रही बनू शकतं. अर्जुन ही व्यथा मांडतोय भगवंतांपुढे सांगतायत, की मग ज्या वाऱ्यापेक्षाही अगदी जोरात पळणाऱ्या अशा या मनाला मात्र मी निश्चितच संयम करू शकत नाहीये, संयमित करू शकत नाही. ते कसं शक्य आहे? आणि म्हणूनच मग भगवंतांनी सांगितलंय, की हे अशक्य नाहीये. प्रयत्नांनी ते करणं शक्य आहे. कठीण आहे, पण अशक्य नाही. म्हणून जिथे प्रयत्न केले, प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळे. मग अशा प्रकारे वेगवेगळ्या इन्स्पिरेशनल किंवा प्रेरणात्मक आपण गोष्टी ऐकतो आणि म्हणूनच अशा या मग अर्जुनाला पडलेला पुढचा प्रश्न, की असे हे योगी टप्प्याटप्प्याने पुढच्या प्रवासात जातायत, पण कुठेतरी जर त्यांचा प्रवास तो खंडला, मग त्या अयशस्वी ठरले. त्यांनी कुठेतरी त्या टप्प्यावर यम, नियम, प्राणायामापर्यंत जाऊन जर त्यांनी कुठेतरी पुन्हा त्या भौतिक जगाशी निगडीत होण्याचा प्रयत्न केला, तर कुठेतरी त्यांचं ते अर्धवट राहतंय. आणि म्हणूनच मग अशा व्यक्तींचं काय, ज्याचं उत्तर भगवंत सांगणार आहेत. आणि म्हणूनच या भक्ती योगातून आपल्याला आजचा हा अध्याय आहे, हा शेवटचा अध्याय जो कर्मयोगाविषयी सांगतोय. मग कर्मयोगातून, अष्टांग योगातून आपल्याला भक्ती योग कसा साधायचा आहे आणि म्हणूनच या भक्तीच्या मार्गावर आपण उद्यापासून येणार आहोत. मग अशी ही अवीट भक्तीची गोडी आपल्याला निश्चितच कळणार आहे. मग आता हे खूप अघोरी प्रकार आहेत हो. योग म्हणजे काय? मग जे मी पहिल्याही अध्यायात सांगितलं, योग म्हणजे भगवंतांशी जोडलं जाणं. मग जोडलं जाणं, पण जिथे या विविध योगातून आपण जे साधतोय, ते भगवंतांशी जोडलं जाणं. मग हे प्रकार कोणी योग म्हणेल का हो याला? हे कुठेतरी शरीराला, आत्म्याला त्रास देणारे, कुठेतरी त्याला क्लेश देणारे हे प्रकार आहेत, अघोरी प्रकार. की या सगळ्या प्रकारांमुळे काय साधलं जातंय, तर शरीर आणि आत्म्याला अनेक क्लेश दिले जात आहेत. त्याच्यातनं तेवढंच निष्पन्न होतंय. पण कुठेतरी या भौतिक जगतामध्ये याला योग, योगासनं, मग शारीरिक व्यायाम निश्चित योग्य आहे हो. मग ही जी व्यक्ती करते ती कुठेतरी शारीरिक व्यायाम आहे, पण हा योग नाही. की जिथे त्या गोष्टींनी तुम्ही समरस होऊन कुठेतरी एकाग्र, हे बघा नवीन ट्रेंड्स आहेत काही काही नवीन, की मग अगदी हातामध्ये ती बॉटल घेऊन योगा करायचा आहे. अहो पण तुम्ही हे बकरी योग, बकरीला पाठीवर बसवून कुठे असे योग, मग या सगळ्याला योग नाही. तर हे सगळे शारीरिक व्यायामाचे प्रकार झालेले आहेत. आणि म्हणूनच या शारीरिक, मानसिक संतुलनासाठी जेव्हा या गोष्टी केल्या जातात, तेव्हा त्याला योग म्हटलं जात नाही. या योगासाठी कुठेतरी ती संलग्नता आवश्यक आहे. त्या आध्यात्मिक मार्गावरती कुठेतरी उन्नती साधून त्या आध्यात्मिक मार्गाचं ज्ञान घेणं आवश्यक आहे. आणि म्हणूनच अशा या अष्टांग योगाला आपण आता जाणणार आहोत, ज्याची 8 अंग आहेत, ज्यांचं मिलन होतं 8 अंगांचं. तिथेच कुठेतरी मग आपण जाणणार आहोत, की मग यम आहेत, ज्याच्यामध्ये बाह्य नियम, नियम आहेत, अंतर्गत नियम आहेत. आसन, तुम्ही कशा आसनावर बसायचं आहे. प्राणायाम, कशा या प्रकारे प्राणाचा आयाम, त्या श्वासाला कशा प्रकारे नियंत्रित करायचा आहे. प्रत्याहार, विकासात अडथळी आणणाऱ्या सर्व गोष्टींची वेदना, मग या भौतिक जगतातून ज्या काही भौतिक गोष्टींची आसक्ती, त्याला कुठेतरी गोष्टीतून काढून टाकणं, त्या गोष्टी डिस्टर्बिंग होत आहेत, कुठेतरी अडथळा येत आहेत मार्गामध्ये, आणि म्हणूनच त्या प्रत्याहाराला बघायचं आहे. मग धारणा जी अविचलित, मग ज्याच्यामध्ये विचलितपणा दिसायला नको. ध्यान, जे ध्यान, मग ते ध्यान म्हणजे एकाग्र पद्धतीने ध्यान करणं, आणि समाधी शेवटची अवस्था आहे, की जिथे संघटन, एकीकरण. मग कुठेतरी या सगळ्या गोष्टींनी जे साधलं जातं, या अष्टांग योगांच्या माध्यमातून जे साधलं जातं,
ते कुठेतरी त्या समाधीस्थ अवस्थेपर्यंत मग कुठेतरी त्या आत्म्याची आत्मसाक्षात्कारी भावना जोपासली जाते. 1 सेकंद द्या मला. बेल वाजली. मग या 8 अंगातून आपल्याला जे साधायचंय, ज्या 8 टप्प्यांवर मग या अष्टांग योगाच्या पायऱ्या आहेत. 8 पायऱ्या. जे यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी, ज्याविषयी आपल्याला थोडं जाणून घ्यायचंय. मग हे टप्पे काय आहेत? काय आहे यम? नियम म्हणजे कशाप्रकारे आपण त्याला फॉलो करतो, कशाप्रकारे आपण त्याचं कशाप्रकारे आपण ते काय म्हणतात ना त्याला, ह्याच्यामध्ये स्वतः प्रत्यक्षामध्ये कसं आणू शकतो आणि काय त्याचे कशा प्रकारे आपण ते अनुभवू शकतो, अशा या यम नियमांना आपल्याला थोडंसं सखोलपणे वाचून जाणून घ्यायचंय. हरे कृष्ण माताजी, वाचणार? हरे कृष्ण माताजी. यम 6.10 त्याने निर्जन ठिकाणी एकटे राहावे आणि नेहमी काळजीपूर्वक आपल्या मनावर नियंत्रण ठेवावे. नियम 6.17 त्याच्या खाणे, झोपणे, काम करणे आणि करमणुकीच्या सवयीमध्ये संयम. आसन 6.11 ते 14 कुशागवत जमिनीवर ठेवा आणि नंतर ते हरणाच्या कातड्याने झाकून टाका. आसन खूप उंच किंवा खूप खालचे नसावे आणि ते एखाद्या पवित्र ठिकाणी असले पाहिजे. व्यक्तीने आपले शरीर, मान, डोके सरळ रेषेत धरावे आणि नाकाच्या टोकाकडे स्थिरपणे पाहावे. अशा प्रकारे चंचल, दबलेल्या मनाने भयरहित लैंगिक जीवनापासून पूर्णपणे मुक्त होऊन माझे ध्यान करावे. प्राणायाम 5.29 बाहेर जाणाऱ्या श्वासाची इनकमिंग मध्ये आणि येणाऱ्या श्वासाची आउट गोईंग मध्ये होणारी हालचाल थांबवण्याचा सराव करा आणि अशा प्रकारे शेवटी ट्रान्स मध्ये राहा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी, हरे कृष्ण. शेवटच्या याच्यामध्ये थोडे इंग्लिश शब्द आले, जे इनहेल आणि एक्झेल म्हणून जे आतमध्ये घेतो आपण पूरक रेचक, त्या टर्म्स मध्ये मी तुम्हाला सांग. बोला माताजी, हरे कृष्ण. नाही, आतमध्ये घेणे आणि बाहेर सोडणे. बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग यम नियम मग असे हे कृतीमध्ये आणताना मग या गोष्टींना जसं आपण बघतो आहोत, की मग हे अष्टांग योगाकडे वळताना हे कशासाठी आवश्यक आहे. मग या गोष्टी जे आपण जाणायला बघतो, की मग नुसतं जसं मी म्हंटल काल तुम्हाला 2 गोष्टींविषयी मी सांगितलं, ज्या वैराग्याविषयी, मग हे ऋषी, साधू आणि जे कोणी ज्या योगी, संन्यासी, मग कुठेतरी त्या मनाला, मग या अष्टांग योगातून काय साधलं जातं, तो शारीरिक व्यायाम आपण बघितला तो कुठेतरी फक्त त्या कंपॅरिझन, त्या तुलनात्मक गोष्टीसाठी, की तो योग नाही. परंतु हा जो योग या 8 अंगातून या 8 पायऱ्यांमधून जो साधला जातो, तो शेवटी समाधीस्थ अवस्थेमध्ये कुठेतरी भगवंतांशी पूर्णपणे केंद्रित होणं, मग त्या केंद्रित होण्याला, आणि म्हणूनच आपल्याला त्या समाधीस्थ अवस्थेपर्यंत जाणून घ्यायचंय. मग जे संन्यासी, काल आपण कालच्या अध्यायामध्ये बघितलं, की फलगू वैराग्य आणि युक्त वैराग्य. मग हे वैराग्य म्हणजे काय, तर तू कुठेतरी तो कर्म संन्यास नकोय, तर कर्माचा संन्यास न घेता ते कर्म पूर्णपणे जी व्यक्ती करते, मग तो फक्त मोक्ष मिळवण्यासाठी संन्यास घेतला जातोय, भौतिक गोष्टींचा मी म्हणून त्याग करतो आहे, तर ते पूर्ण वैराग्य नाही, अपूर्ण वैराग्य आहे. आणि म्हणूनच त्याला कुठेतरी फलगू, ज्या नदीचं उदाहरण उपमा देऊन त्याला फलगू वैराग्य म्हटलंय. मग एखादा भक्त
मग जरी आपल्या संसारिक जबाबदाऱ्या सांभाळून कर्माचा कुठलाही त्याग न करता तेच कर्म कृष्ण भावना भावित होऊन फळांची अपेक्षा न ठेवता आसक्ती न ठेवता जेव्हा ते केलं जातं तेव्हा ते युक्त वैराग्य. आणि म्हणूनच एखादा योगी हा योगी कधी मानला संन्यासी कधी मानला जातो जेव्हा त्याला मनाचा योग आणि कुठेतरी मनाचं नियंत्रण त्या मनातल्या भावनांचा संन्यास आणि म्हणूनच संन्यास कर्माचा न करता कुठेतरी त्या गोष्टींचा संन्यास त्या भावनांचा आणि त्या त्या गोष्टींविषयी भौतिक गोष्टींविषयी अनासक्ती निर्माण करणं हा असायला पाहिजे. आणि म्हणूनच फक्त त्या गोष्टी टाळून किंवा मी हे भौतिक जगतातल्या ह्या त्या गोष्टी सोडून दिलेल्या आहेत परंतु कुठेतरी तो मी अजून आहे. तिथे ती कृष्ण भावना जागृत होणं गरजेचं आहे आणि म्हणूनच तो आत्मसाक्षात्कार ज्या आत्म्याचे आपण अंश आहोत त्या परमात्म्याला कुठेतरी जाणायचंय. जे कारणांचे कारण परम कारण आहेत. ज्या व्यक्तीने कालच्या अध्याय आपण बघितला की ज्या व्यक्तीने हे जाणलेलं आहे तो निश्चितच त्या भौतिक जगतामध्ये पुन्हा परत येत नाही. जन्म मृत्यू जरा व्याधी या गोष्टींमध्ये मग ज्या मृगराजाची आपण गोष्ट ऐकली की मग सकाम कर्मामध्ये कुठेतरी त्या फळाच्या प्राप्तीच्या हेतूने जेव्हा ते कर्म केलं जातं तेव्हा कुठेतरी त्याचे भोगही भोगायला लागतात. आणि म्हणूनच ते निष्काम कर्म कसं होऊ शकतं याकडे आपला कल निश्चित असावा. कुठेतरी ते अकर्माकडे जाणावं. म्हणून मग या यम नियम या गोष्टींना थोडं जाणून घ्या सखोलपणे की काय असावं. यम या गोष्टीचे नियम अंतर्गत बाह्यम तुम्ही कशा प्रकारे त्या गोष्टींना त्याग करू शकता, त्याचा संयम आणू शकता. आसन बसायला आसन कसं असावं, ती जागा कशी असावी, की आपले अवयव एका लाईनीमध्ये कुठले असावे, ते केंद्रित होण्याची प्रक्रिया कशी असावी. अशा प्रकारे भयरहित आणि लैंगिक जीवनापासून पूर्णपणे मुक्त होऊन हे ध्यान करावं. आसनावर बसून हे ध्यान करावं. मग त्या प्राणाचा आयाम केला पाहिजे. त्या प्राणालाही व्यायाम देण्याची गरज आहे. कुठेतरी ती जेव्हा एकाग्रता साधायची आहे, तेव्हा त्या प्राणाला एका रिदम मध्ये कुठेतरी रेचक पूरक जे प्राणायाम आपण बघतो अनुलोम विलोम ज्याला म्हटलं जातं की मग कुठेतरी जेव्हा डावी नाकपुडी मग सूर्य नाकपुडी ही उजवी नाकपुडी आणि डावी नाकपुडी ही चंद्र नाकपुडी आणि त्याचा समतोल राखून जेव्हा हे अनुलोम विलोम केलं जातं तेव्हा डाव्या नाकपुडीने घेऊन उजव्याने सोडायचं, उजव्याने घेऊन डाव्याने सोडायचं. इथे कुठेतरी ती आवर्तनं केली जातात. आणि मग अशी काही आवर्तनं करून या प्राणायामाला जाणून घ्या की जिथे कुठेतरी त्या आत श्वास आत घेण्याची आणि श्वास बाहेर सोडण्याची या प्रक्रियेला व्यवस्थित रिदमिकपणे कंट्रोल केलं जातं. आणि जिथे मग पूरक रेचक पूरक आणि कुंभक अशा गोष्टी आपण जाणतो की रेचक म्हणजे श्वास सोडणे, पूरक म्हणजे श्वास घेणे आणि मग त्या श्वासालाही रोखून धरून अनेक काळ जे आपली तेवढी आपली पातळी वाढवतात, कुठेतरी आपली क्षमता वाढवतात, ते निश्चितच त्या मार्गावरती अजून प्रयत्न करू शकतात. म्हणूनच मग प्रत्याहार म्हणजे काय तर भौतिक अस्तित्वाचा. हरे कृष्ण माताजी वाचणार सुनैना माताजी. सुनैया माताजी वाचता. हो हो हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. प्रत्याहार 6.15 भौतिक अस्तित्वाचा अंत धारणा 6.15 18 त्यांच्या मानसिक क्रियाकला यांना शिस्त लावते आणि सर्व भौतिक इच्छांपासून रहित अतिरिक्त स्थितीत स्थित होतो. त्याला योग प्राप्त झाला असे म्हणतात. ध्यान 6.19 वारा नसलेल्या ठिकाणी जसा दिवा डगमगत नाही त्याचप्रमाणे दिव्यवादी ज्याचे मन नियंत्रित आहे तो दिव्य स्वरूपाच्या ध्यानात सदैव स्थिर राहतो. समाधी 6.20 ते 23 माणूस कधीही डळमळत नाही. अगदी मोठ्या अडचणीतही भौतिक संपर्कातून उद्भवणाऱ्या सर्व दुःखांपासून हे खरे स्वातंत्र्य आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. थोडस शब्दांचं काही समजायला असेल मी सांगते समजावून. तर म्हणूनच ज्या प्रत्याहारामध्ये मग कुठेतरी अनासक्ती भौतिक गोष्टींविषयी त्या इच्छांपासून आपल्या इंद्रिय विषयांना कुठेतरी ती वासना जी आहे त्याच्यावरती आसक्ती न घेता ती अनासक्ती निर्माण करणं आणि अतिरिक्त ज्या स्थितीमध्ये असतो आपण त्या सगळ्याला कुठेतरी नियंत्रित करणं त्याला योग असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच या प्रत्याहाराच्या माध्यमातून आपल्याला त्या भौतिक इंद्रियांवर भौतिक इच्छांवर कुठेतरी कंट्रोल मिळवायचा असतो.
ज्याप्रमाणे मग ध्यान कसं लावलं जातं, जसं आपण एखाद्या दिव्याला काच का ठेवतो, कारण मग ती ज्योत एक टक म्हणजे अक्षरशः इकडू का तिकडे हलत नाही. अशा प्रकारे ज्या वारा नसलेल्या ठिकाणी जसा दिवा डगमगत नाही, मग त्या दिव्याला जर आसच लागू दिली नाही तर तो डगमगत नाही. ती एक स्थिर अशी ज्योत जळत असते. त्याचप्रमाणे दिव्यवादी माणसाचं मन आहे, त्या मनाचा नियंत्रितपणा हा महत्वाचा आहे. ज्याचं मन नियंत्रित आहे, जे डगमगत नाहीये, दिव्य स्वरूपाच्या ध्यानावर अत्यंत स्थिर आहे, त्या स्थिर मनाचं महत्व जाणून घ्या. आणि मग जी समाधीस्थ अवस्था, की माणूस कधीही डळमळत नाही, मोठ्या अडचणीतही नाही, भौतिक संपर्कातून उद्भवणाऱ्या सर्व दुःखांपासून हे खरे स्वातंत्र्य. मग कशा प्रकारे त्या गोष्टीला टॅकल करायचं, आणि म्हणूनच मग न डळमळता न डगमगता अनेक अडचणीतूनही मार्ग काढायचा आणि कुठेतरी नामस्मरण. पुढे आपण आज या अध्यायात तेच बघणार आहोत, की कशा प्रकारे हा यज्ञ, कलियुगाचा यज्ञ माणसाला तारून देतो आहे. तर असे हे वेगवेगळे प्रकार झाले, हे 8 टप्पे झाले. मग ही योग प्रणाली तुम्ही वापरू शकता का हो? या भौतिक जगामध्ये हे ध्यान लावणं तितकं सोपं आहे, समाधी लावणं सोपं आहे? चॅटमध्ये सांगा मला. समाधीस्थ अवस्था शक्य आहे का आजच्या या युगामध्ये, भौतिक जगतामध्ये? नाही. वसुधा माताजी, नाही. का नाही शक्य आहे? बरोबर, कर्म करतात. बरोबर. आपलं कर्म करणं म्हणजे कशा प्रकारे मग इतका हा जो कॉन्सन्ट्रेशन, इतका फोकस, आणि ज्या प्रकारे ते भगवंताला सांगितलं की व्यवसायात्मिका बुद्धी. मग ज्या दुसऱ्या अध्यायामध्ये आपण भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं की तुझी अव्यवसायात्मिक बुद्धी सोडून तुला फोकस करायचंय, तुला त्या ज्ञानातून ते आचरण करायचंय ज्ञानाचं. बरोबर, अगदी बरोबर मनीषा माताजी, की कुठेतरी ती एकरूपता. आणि म्हणूनच मग कशा प्रकारे आपण ते साधू शकतो, तर ते साधण्यासाठी तो सत्ययुगाचा काळ हा तितकाच महत्वाचा आहे. मग निश्चितच प्रयत्न करू शकतात. मग हे प्रयत्न कसे करायचे भगवंत सांगतायत अर्जुनाला. आणि म्हणूनच ज्या अर्जुनाला हा प्रश्न पडलेला आहे, तो अर्जुन, जसं मी म्हटलं की पहिला श्रोता आहे भगवंतांचा. आणि हे सगळी ही नियोजन आहे हो कुठेतरी, की अर्जुन हा असमंजस झालेला आहे. पण तो इतका असमंजस झालेला आहे की ज्यानी जो जो सामान्य नाहीये, जो नरनारायणामधला नर आहे, आणि ज्यांनी अर्जुनाने जो कुंतीचा पुत्र आहे, ज्यांनी द्रौपदीच्या स्वयंवरामध्ये त्या माशाचा डोळा नुसत्या प्रतिबिंबातून फोडला, असा हा उत्तम धनुर्धर, हा योगी, हा कुठेतरी त्या यांचा, द्रोणाचार्यांचा तो आवडता शिष्य आहे. आणि कशा प्रकारे त्यांनी सगळ्या शिष्यांना, परंतु हा त्यांचा सर्वात लाडका शिष्य होता आणि तो उत्तम धनुर्धर होता. आणि म्हणूनच पुढे आपल्याला ही कथा, मग ह्या मनाच्या बाबतीत आपल्याला म्हणायचंय. मग अर्जुन म्हणतोय की हे सगळं बलाढ्यपणा आणि हे सगळं आहे, परंतु भगवंता, चंचलम ही मनः कृष्ण प्रमाथी बलवृद्धडम तस्याहं निग्रहं मन्ये वायोरिव सुदुष्करम. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. मराठीत अनुवादन नाही आलं माताजी. हो सॉरी, हा पुढे Slide. येस येस, हा अनुवाद आला का? हरे कृष्ण माताजी आली. हे कृष्णा, मन हे चंचल, अशांत, जिद्दी आणि अतिशय बलवान आहे, आणि त्याला वश करणे माझ्या मते वाऱ्यावर नियंत्रण ठेवण्यापेक्षा कठीण आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. की मग या श्लोकामध्ये आपण ऐकतो आहोत की मन इतकं चंचल आहे की मग कुठेतरी मला त्या मनाला, जे मी वाऱ्यालाही कंट्रोल करू शकतो, परंतु मी या मनाला जो एका क्षण हो पापणी लवत नाही, तो क्षणातून तो दुसरीकडे, आता इथे तर उद्या दुसऱ्या क्षणाला न्यूयॉर्कमध्ये, तिकडे ऑस्ट्रेलियामध्ये, अमेरिकेमध्ये, अशा प्रकारे तिथल्या कुठल्या ठिकाणी कधी ते मन जाईल हे आपण सांगू शकत नाही. आणि ते इतकं चंचल आहे, कारण मन चिंती ते वैरी न चिंती, इतकं वाईटही मन चिंतू शकतं. आणि म्हणूनच अर्जुन म्हणतोय की हे भगवंता, मी कशा प्रकारे या चंचल मनाला आवर घालू. आणि मग भगवंत सांगतायत, हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. धन्य. भगवान म्हणाले, हे कुंतीच्या पराक्रमी पुत्रा, चंचल मनाला आवर घालणे हे निःसंशय कठीण आहे, परंतु निरंतर अभ्यासाने आणि अलिप्तेने ते शक्य आहे.
ज्याचे मन वेलगाम आहे त्यांच्यासाठी आत्मसाक्षात्कार हे अवघड काम आहे. पण ज्याच्या मनावर ताबा आहे आणि जो योग्य मार्गाने प्रयत्न करतो त्याला यशाची खात्री आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच हे कुंतीच्या पराक्रमी पुत्रा, की या चंचल मनाला आवर घालणं हे कठीण असेल, परंतु अशक्य नाही, तर तू अनेक प्रयत्नांनी ते शक्य करू शकतोस. मग ज्याचं बेलगाम मन आहे तो आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये याला येणं खूप कठीण आहे. कारण त्यांनी त्या मनावरती, त्या इंद्रियांवरती, त्या बुद्धीवरती कुठेतरी कंट्रोल मिळवणं हे अत्यंत गरजेचं आहे. म्हणून ज्याने हा मनावर ताबा मिळवलेला आहे, जो योग्य मार्गाने प्रयत्न करतो आहे, त्याला यशाची खात्री ही निश्चितच आहे. आणि म्हणूनच हे मन बघा, मन मित्र का शत्रू, कारण मन चिंती ते वैरी ना चिंते. सतत त्या मनाचा जर कुठेतरी धाक राहिला तर मनाचा रिमोट कंट्रोल आपल्याकडे पाहिजे हो, आपण त्याच्या हातात नाहीये. जसं टीव्ही बघताना रिमोट आपल्या हातात असतो आणि तो रिमोट नाही सांगत असतो की आता तू टीव्ही बंद कर, आता तू लाव, आता हे चॅनल लाव. तो रिमोट काय सांगणार आहे हो, तुमच्या हातात येतो. आणि म्हणूनच त्या कुठल्याही गोष्टीला अशा प्रकारे जाणा की मग ते मन काय आपल्याला मार्गदर्शन करतंय, मग या मनाला ट्रेन करणं, या मनाला मार्गदर्शन करणं हे खूप गरजेचं आहे. कारण हा मन घटक्यात शत्रू आहे तर घटक्यात मित्र आहे. अशा प्रकारे सगळं ज्ञान घेतलेलं आहे, पण ही कुठेतरी भीती अजूनही मनामध्ये आहे की मग हे मन कशा प्रकारे मित्र बनेल का शत्रू बनेल. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. ज्याने मनावर विजय मिळवला आहे त्याच्यासाठी मन हे सर्वोत्तम मित्र आहे, परंतु जो तसे करण्यात अयशस्वी ठरला त्याचे मनच सर्वात मोठे शत्रू असेल. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग ज्याने मनावर बघा, ज्याने मनावरती ज्या संन्यासाचं मी सांगितलं की तो संन्यासी तेव्हाच योगी म्हणून वावरू शकतो जेव्हा तो आपल्या मनावरती नियंत्रण मिळवतो आहे. आणि म्हणून ज्याने मनावर विजय मिळवला आहे त्याच्यासाठी मन हे सर्वोत्तम मित्र आहे. मग ह्या मित्राच्या भावना मनाबद्दलच्या किती सुंदर काही प्रेरित करतात. आणि म्हणूनच त्या मनाला जपण्यासाठी मग आवश्यक तितक्या गोष्टींना, की भगवंत सांगतायत जे आवश्यक आहे ते मी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवणार आहे, पण जे तुम्हाला पाहिजे आहे ते मिळणं हे अत्यंत कठीण आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे त्यांचा एक मिनिट. हरे कृष्ण माताजी. अर्जुन हरे म्हणाला कृष्ण. हरे कृष्ण. 6.37 अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, जो आरंभी आत्मसाक्षात्काराच्या मार्गाच्या श्रद्धेने स्वीकार करतो परंतु नंतर सांसारिक आसक्तीमुळे मार्गभ्रष्ट होतो आणि यामुळे योग सिद्धी प्राप्त करू शकत नाही, अशा अयशस्वी योग्याला कोणती गती प्राप्त होते? 6.41 योगभ्रष्ट योगी पुण्यात्म्याच्या लोकांमध्ये अनेक वर्ष सुखोपयोग घेतल्यानंतर पुन्हा गुणवान कुटुंबामध्ये किंवा वैभवशाली कुटुंबामध्ये जन्म घेतो. 6.42 किंवा योगाच्या प्रदीर्घ अभ्यासानंतर अयशस्वी झाल्यास तो त्याचा जन्म अशा अतिंद्रिय लोकांच्या कुटुंबात घेतो, जे निश्चितच शहाणपणाचे महान आहेत. असा जन्म या जगात नक्कीच दुर्मिळ आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग भगवान अर्जुनाला प्रश्न पडलेला आहे की हे सगळं ध्यान योग करणं तर या युगामध्ये कठीण आहे खूप. मग जेव्हा या प्राणायाम आणि प्रत्याहार या सगळ्या समाधीस्थ टप्प्यांमधून ती समाधी साधणं हे प्रत्येकाला शक्य नसतं. आणि म्हणूनच भगवंतांना अर्जुन विचारतायत की मग ज्यांनी आत्मसाक्षात्काराच्या भावनेमध्ये स्वतःला मार्गस्थ केलाय परंतु संसारिक आसक्तीमुळे तो कुठेतरी मार्गभ्रष्ट झालेला आहे त्याचा, आणि म्हणूनच त्याच्यामुळे योग सिद्धी प्राप्त करू शकत नाही. परंतु मग अशा लोकांचं काय होतं? तर भगवंत सांगतायत की मग ती भक्तीचा निश्चितच सहाय्य केलं, भक्तीचं निश्चितच रक्षण केलं जातं. आणि म्हणूनच योगभ्रष्ट योगी पुण्यात्माच्या लोकांमध्ये अनेक वर्षे सुखोपभोग घेतल्यानंतर पुन्हा गुणवान कुटुंबामध्ये जन्म मिळतो किंवा वैभवशाली किंवा एक आध्यात्मिक अशा कुटुंबामध्ये निश्चितच आपल्याला जन्म घेता येतो. आणि म्हणूनच अशा दीर्घ अभ्यासानंतर अयशस्वी झाल्यास तो त्याचा जन्म अशा अतिंद्रिय लोकांच्या कुटुंबात घेतो, जे निश्चितच शहाणपणाने महान आहेत. असा जन्म या जगात दुर्मिळ आहे. आणि म्हणूनच अशा योग्यांचं
कुठेही नुकसान होत नाही. त्यांनी जर 11% आपलं पुण्य त्या जन्मी पूर्ण केलं असेल तर भगवंत त्याचं निश्चितच रक्षण करतायत. आणि तो त्यांनी जर पुढच्या वेळेला विचार करून अशा प्रकारे या गोष्टीचा जाणण्याचा प्रयत्न केला तर भगवंतांनी जे 11% मग तो 11व्या% तिथे सुरुवात करतो. म्हणजे 10% साठवलेला आहे कुठेतरी, त्याची काळजी भगवंतांनी घेतलेली आहे आणि तो 11व्या टप्प्यापासून तो पुण्य हरे कृष्ण, काळजी घ्या जरा. सॉरी. आणि म्हणून अशांचं नुकसान होत नाही, तर ते निश्चितच एका श्रीमंत कुटुंबामध्ये, आध्यात्मिक कुटुंबामध्ये अशा प्रकारे जन्म घेतात आणि जरी ते अयशस्वी झाल्यास त्यांचा तो जन्म अशा अतिंद्रिय लोकांच्या कुटुंबात. आणि म्हणूनच अशा गोष्टींची तमा न बाळगता निश्चितच त्या व्यक्तींना जे काही त्यांनी आधीच्या ह्याच्यामध्ये कमवलेलं आहे त्याच्या पुढे जाऊन निश्चितच त्यांचं पुण्य सुरू होतं. आणि म्हणूनच हा प्रवास, आध्यात्मिक प्रवासामध्ये हे जाणून घेणं निश्चितच आवश्यक आहे. मग ज्यांनी अशा अतिंद्रिय, मग अशा लोकांच्या कुटुंबामध्ये ज्यांनी जन्म घेतलेला आहे ते निश्चितच, जरी ते अयशस्वी ठरले, जरी ते अर्धवट गोष्टी असल्या तरी निश्चितच त्यांना पुढे जाऊन त्या मार्गावरती मार्गस्थ केलं जातं. हे कोण आहे सांगा मला चॅट मध्ये. एक्सक्यूज मी, सॉरी. अगदी बरोबर अरुण प्रभूजी, अगदी बरोबर. मनाची एकाग्रता नसते आणि मन निर्विकार होत नाही, म्हणून समाधीस्थ अवस्था कठीण आणि दुर्लभ आहे. अगदी बरोबर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बाळाची माताजी तुमच्यापैकी वाचाल कोण? मॅडम स्लाइड आली माताजी. स्लाइड नाही आली, सॉरी. मी चॅट मध्ये सांगितलेलं वाचाल नाही, मी वाचायला देतेच आहे, परंतु कोण आहेत हे ज्यांचं अकर्मी म्हणून मी उदाहरण दिलंय, तर चॅट मध्ये मला उत्तर एखाद दोन अपेक्षित आहेत, जसं मी संवाद साधू इच्छिते तुमच्याशी. कोण आहेत? नारद मुनी. अगदी बरोबर वसुधा माताजी. नारद मुनी, अगदी बरोबर. ज्या अकर्मी, म्हणजे जेव्हा आपण कर्माचे प्रकार बघितले तेव्हा त्या अकर्मींचं उदाहरण दिलेलं आहे ते नारद मुनी, ज्यांनी कृष्ण भावना आणि त्या भावनेचा प्रसार करत जेव्हा ज्ञानाचं ज्ञान दिलेलं आहे, प्रदान केलेलं आहे, दक्षाच्या मुलांना ज्ञान प्रदान केलेलं आहे, संन्यासी वृत्तीचं, म्हणजे जेव्हा त्या गोष्टी भगवंतांविषयी आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये त्यांनी ज्या संन्यासाविषयी आणि ज्या कर्माविषयी पण कर्मयोगाविषयी आणि असं अनेक मार्गदर्शनपर उपदेश ज्यांना केलेला आहे, असे हे अकर्मी की कुठल्याही फळाची अपेक्षा न ठेवता त्यांनी या, जसं मी सांगितलं, वाल्याचा वाल्याकोळी झालेला आहे, मृगारीचा मृगारी ऋषीचा बनलेला आहे. आणि म्हणूनच मग ती स्लाइड पुढे गेली का? आणि म्हणून अशा या भक्तीच्या अवीट गोडीला जे आपण उद्या बघणार आहोत, की इतर सर्व योगी, मग जे आपण कर्मयोग बघितला, आपण ज्ञानयोग बघितला, बुद्धियोग बघितला, सांख्य योग बघितला, असे टप्प्याटप्प्याने या मार्गावरून, मग या अष्टांग योगाच्या मार्गावर सुद्धा अनेक या पायऱ्यांवरून मग ती समाधीस्थ अवस्था गाठली जाते. पण जिथे भगवंतांच्या भक्तीमध्ये जेव्हा ही जेव्हा काय म्हणतात भक्ती मार्गातून ती साधली जाते, तेव्हा तर पुढे जाऊनही आपल्याला बघायचं एक लिफ्टचा सुंदर मार्ग आहे. म्हणजे हे सगळे योग कुठेतरी भक्तीमध्ये विलीन होत आहेत. आणि म्हणूनच इतर सर्व योगी भक्ती योगाच्या गंतव्य स्थानाकडे प्रगती करत आहेत. म्हणून हे योग ज्या या भक्तीच्या मार्गातून भगवंतांशी प्रेम, मग तो जो भक्तीचे टप्पे
टप्पे आपण या मार्गावरती बघतो, तर तो भक्तीचा पहिला टप्पा नेहमी मी आवर्जून सांगते, की मनात निष्ठा. मग आडातच नाही तर पोहऱ्यात कुठून येणार आहे, कारण मनात श्रद्धा पाहिजे. ती निष्ठा हा पहिला मुद्दा आहे, पहिला टप्पा आहे. मग पुढे जाऊन साधू संघ, की ज्या भक्तांचं असोसिएशन, त्यांची संगती आणि मग भजन क्रिया, ज्या सत्संगातून मग आपण जे भगवंतांचं सुंदर मधुर गायन करतो आणि भगवंतांची स्तुती वाचतो, स्तुती ऐकतो. अशा प्रकारे मग साधू संघ, भजन क्रिया, अनर्थ निवृत्ती आणि मग जी अनासक्ती, मग कुठेतरी त्या अनर्थ निवृत्ती म्हणजे त्या भौतिक गोष्टींची अनासक्ती बाळगून कृष्ण प्रेमावरती आसक्ती आणि मग ती रुची, त्या जप नामस्मरणातून कुठेतरी त्या जिभेवरती ते नामस्मरणाची रुची मनामध्ये आणि मग अशी रुची जेव्हा आपण डेव्हलप करतो, प्रगत करतो, तेव्हा निश्चितच त्या भक्तिभावाच्या आणि त्या प्रेमभावाच्या टप्प्यावरती पोहोचतो आणि मग त्या भगवंतांची इतकी संलग्नता साधली जाते हो, की मग कुठेतरी तो संबंध आणि त्या भगवंतांची इतकं, की आपण कितीतरी वेळा बघतो देवळामध्ये जाऊन आपण कधी-कधी ढसा रडतो त्या गोष्टींवर. 1 सेकंद द्या मला. हां, हां. ठीक. आणि म्हणूनच त्या गोष्टींवर आपण अक्षरशः कधी-कधी देवळामध्ये मग त्या विग्रह योगाविषयी मी तुम्हाला पुढे जाऊन सांगणारच आहे. 12व्या-13व्या अध्यायामध्ये या भक्तीच्या मार्गावर आपल्याला खूप सुंदर उपदेश घ्यायचा आहे हो अजून. आणि म्हणून मग ज्या भगवंतांशी, ज्या ब्रह्म, परमात्मा आणि भगवान, मग या भगवान रूपाशी जेव्हा संबंध प्रस्थापित केला जातो आणि म्हणून मग आपल्याला कुठेतरी जेव्हा ते संबंध, प्रयोजन, अभ्युदय आणि प्रयोजन या गोष्टींना जाणायचं या भक्ती मार्गावरती आपल्याला या संज्ञांवर कुठेतरी प्रकाश टाकायचा आहे. आणि म्हणून या भक्ती योगाविषयी मी उद्यापासून निश्चितच बोलणार आहे. परंतु मग हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. आणि सर्व योगीमध्ये जो नेहमी माझ्यामध्ये मोठ्या श्रद्धेने राहतो, दिव्य प्रेममय सेवेत माझी उपासना करतो, तो योगात माझ्याशी सर्वात घनिष्ठपणे एकरूप होतो आणि या सर्वांमध्ये सर्वोच्च असतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच असा योगी मग ज्यांनी मनाचा संन्यास घेतलाय तोच पूर्ण योगी ठरू शकतो, जो नेहमी माझ्यामध्ये मोठ्या श्रद्धा, बघा हा श्रद्धा हा भाग अत्यंत महत्वाचा आहे. दिव्य प्रेममय सेवेमध्ये माझी उपासना करतो, तो योगात माझ्याशी सर्वात घनिष्ठपणे एकरूप होतो आणि सर्वांमध्ये सर्वोच्च असतो. असे हे सवंगडी बघा हो, भगवंतांचे गोप गोपिका, ज्या गोप भगवंतांचे जे सुहृद मित्र असे हे सगळे, की ज्यांना भगवंतांचा सहवास लागतोय आणि ज्या वृंदावनामध्ये आपण बघतो, की ज्या कृष्णाच्या पुस्तकामध्ये आपण अनेक अशा कथा वाचतो भगवंतांच्या आणि त्याच गोष्टीला आपण जेव्हा गोलोकाबद्दल पुढे जाऊन वाचणार आहोत, त्या गोलोकामध्ये हे वृंदावनात अक्षरशः असंच सगळं चित्र आहे. आणि म्हणूनच त्या वृंदावन, गोलोकामधलं जे वृंदावन आहे ते मथुरेमधले आणि वृंदावनामधलं तसंच सगळं वर्णन त्याच्यात केलेलं आहे. मग ज्या वृंदावनामध्ये आपण श्यामकुंड, राधाकुंड, मग ज्या गोपिकांविषयी जे नेक्टर ऑफ इन्स्ट्रक्शन, डिव्होशन, ज्याचं मी म्हणते की जे भक्ती उपदेशामृत जे आहे, की ज्याचा उपदेश केला जातो भक्तांना, मग जे भक्ती सिंधू ज्याच्यावरती बऱ्याच वेळेला आपल्याला त्या गोष्टीच्या भक्तीच्या मार्गावरती अनेक उदाहरणं दिली जातात आणि सुंदर अशा त्या कथा वाचून आपल्याला ते अगदी यथायोग्य प्रकारे कळतं. आणि म्हणूनच असा हा योगी कधी सर्वोच्च ठरू शकतो, जेव्हा तो भगवंतांच्या स्मरणामध्ये आणि भगवंतांच्या प्रेमामध्ये, की त्या प्रेमाच्या पातळीवर अगदी तो लीन असतो, की मग कुठलीही प्रकारची भौतिक विषयांमधली आसक्ती नसते, तर ती पूर्णपणे भगवंतांविषयी आसक्ती असते. भगवंतांविषयी त्या भावनेला, त्या कृष्ण भावनेविषयी आसक्ती असते. असा हा योग आपल्याला या आध्यात्मिक मार्गाने मग कशा प्रकारे साधता येईल. मग या योगी, संन्यासी आणि हे जे मन नियंत्रित, मन, इंद्रिय, बुद्धी या सगळ्याला नियंत्रित साधून जेव्हा ह्या भगवंतांशी जोडलं जातं, हा योग साधला जातो, हा ज्ञानाने, या आध्यात्मिक ज्ञानाने आणि मग या आध्यात्मिक मार्गावरती प्रगती साधताना निश्चितच या गोष्टींचा सराव अपेक्षित आहे.
आणि म्हणूनच भगवंत सांगतायत, म्हणून हे श्रीमद भागवतांमधला हा श्लोक आहे. कृते यध्यायतो विष्णुं त्रेतायां यजतो मखैः त्वापरे परिचर्यायां कलौ तद्धरी कीर्तनात. वेगवेगळ्या युगांसाठी वेगवेगळ्या योग पद्धती. मग जसं मी म्हटलं, की सत्य युगासाठी ध्यान केलं जायचं. मग जे द्वापार युगासाठी अनेक त्रेतायुगामध्ये अनेक यज्ञ याग केले जायचे. ज्या द्वापार युगामध्ये आपण जिथे भगवद्गीता सांगितली जाते भगवंतांकडून, तिथे पूजा अर्चा आणि मंदिरांमध्ये जाऊन केल्या जायच्या. अशाच या युगांच्या मागोमाग जेव्हा हे कलियुग आहे, त्या कलियुगामध्ये मात्र हा यज्ञ जो आपण बघितला, हा परमेश्वराच्या पवित्र नामाचा जप, जे सध्याच्या युगामध्ये ज्या चैतन्य महाप्रभूंनी हा पृथ्वीवरती आणलेला आहे, असा हा मंत्र, महामंत्र. मला 1 मिनिट द्या फक्त. त्या आमच्या मावशींशी बोलून घेऊ. खूप क्षमस्व, पण काही आपल्या कौटुंबिक कमिटमेंट्स असतात, त्यांनी मला जरा एक 5-10 मिनिटं मध्ये हवी होती. तर म्हणून थोडंसं डिस्टर्बिंग झालं. तर सगळ्यांना क्षमस्व. तर अशा या कलियुगामध्ये आपल्याला जो यज्ञ बघायचा आहे, तो पवित्र नामाचा, म्हणजे ज्या जपाचा, नामस्मरणाचा. मग भगवंतांनी अर्जुनाला जे सांगितलं, की ज्या असा हा अष्टांग योगातून साधणं, की ज्या कलियुगामध्ये, मग या सगळ्या भौतिक जगामध्ये निश्चितच त्या मनाला नियंत्रण करणं खूप कठीण आहे, परंतु अशक्य नाही. आणि मग ते अशक्य का नाही? कारण जेव्हा त्या मनाला, जेव्हा त्या आत्म्याला आध्यात्मिक अन्न दिलं जाईल, तेव्हा त्या आत्म्याने बुद्धीला निश्चितच कंट्रोल करता येतं. त्या बुद्धीने त्या मनाला नियंत्रित करता येतं. ती मन इंद्रियांना नियंत्रित करू शकतात आणि म्हणूनच त्या आत्म्याला उत्तम अशा आध्यात्मिक, मग याचंच मार्गदर्शन करायचंय. आणि म्हणूनच या आध्यात्मिक मार्गावरती उन्नती साधताना निश्चित या नामस्मरणाला आणि त्याच नामजपाचं मी आज महात्म्य सांगणार आहे, की ज्या चैतन्य महाप्रभूंनी हा मंत्र पृथ्वी तलावर आणलेला आहे, त्या चैतन्य महाप्रभूंचा जो पंचतत्व मंत्र आपण आधी म्हणतो आणि मग पुढे जाऊन आपण त्या नामजपाला, जसं मी म्हटलं, की सगळ्याचा जिना बघा, हे टप्प्याटप्प्याने मार्गामार्गाने आपण जाता येतं त्या आध्यात्मिक मार्गावर. पण कुठेतरी अगदी त्वरित उन्नती साधायची असेल, तर तो आध्यात्मिक मार्ग म्हणजे भक्तीचा मार्ग. आणि त्या भक्तीच्या मार्गाने तुम्ही अगदी थेट त्या उद्वाहकासारखं, म्हणजेच लिफ्ट सारखं तुम्ही सुरक्कन वरती, की मग ज्या आध्यात्मिक मार्गावर तुम्ही अत्यंत कमीत कमी काळामध्ये प्रगती साधू शकता, जिथे तुम्ही भगवंतांच्या त्या भक्तीमध्ये स्वतःला लीन करता, एकरूप करता. आणि म्हणूनच त्या टप्प्याने, जे भक्तीचे टप्पे, नवविध भक्तीच्या सेवा आपण बघणारच आहोत, की वेगवेगळ्या सेवांमधून भगवंतांना कशा प्रकारे आपण जोडले जातो भगवंतांशी. परंतु या टप्प्यावरून आणि आध्यात्मिक मार्गावरून उन्नती साधताना निश्चितच त्या आध्यात्मिक मार्गावरती आपल्याला या सर्वांचं सगळ्या गोष्टी आचरणात आणायच्या आहेत आणि त्या भक्तीचा मार्ग जाणून घ्यायचा आहे. आणि म्हणून या सगळ्यावरती आपल्याला आता वेगवेगळ्या गोष्टींमधून जाणून घ्यायचं आहे. मग श्रीमद भागवतम, जे मी म्हटलं उपदेशामृत, मग चैतन्य चरितामृत, या सगळ्याचे कुठेतरी दाखले आणि रेफरन्स इथे दिलेले आहेत. म्हणून मग तिथे सांगतायत, कृष्णवर्णम त्विषा कृष्णम
सांगोपांगस्त्र पार्षदम यज्ञैः संकीर्तप्रायैर् यजन्तीः सुमेधसः. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. कलियुगात बुद्धिमान व्यक्ती सतत कृष्णाचे नामस्मरण करणाऱ्या भगवंताच्या अवताराची उपासना करण्यासाठी सामूहिक नामजप करतात. जरी त्यांचा रंग काळा नसला तरी ते स्वतः कृष्ण आहेत. त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी, नोकर, शस्त्रे आणि गोपनीय साथीदार आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अशा या चैतन्य महाप्रभूंचा महिमा जेव्हा सांगितला जातोय की कलियुगात बुद्धिमान व्यक्ती सतत कृष्णाचे नामस्मरण करणाऱ्या भगवंतांच्या अवताराची, की मग जे भगवंतांचा प्रत्यक्ष कृष्णाचा अवतार होते असे चैतन्य महाप्रभू पृथ्वीवरती येऊन जेव्हा त्यांचा नामक ते दिसायला कृष्णासारखे नव्हते. तो कृष्ण म्हणजे सगळ्यांना अट्रॅक्ट करणारा, सगळ्यांना आकर्षित करणारा, कृष्णाचा रंग वेगळा होता, परंतु चैतन्य महाप्रभू त्यांचंच तत्व घेऊन, त्यांचाच अंश घेऊन जन्माला आले होते. आणि म्हणूनच ज्या राधा राणीला याचं पुढे जाऊनही अजून विश्लेषण सांगायचं म्हणजे जे राधा राणीचं तत्व आहे, ज्या गोपिकांमध्ये अत्यंत प्रिय अशी गोपिका भगवंतांना होती ती राधा राणी. ज्या अनेक गोपींमध्ये जी गोपिका होती ती राधा राणी, आणि ज्या राधा राणीचं तत्व की मग प्रत्यक्ष भगवंतांनाही त्याचं तत्व उलगडलं नव्हतं, की इतकं इतकं अवीट आणि इतकं काय म्हणतो ना आपल्या बुद्धीच्याही पलीकडे इतकं आहे होते, की आपल्या आत्मसात करण्याच्या आणि कुठेतरी आपल्या जाणण्याच्या खूप पुढची गोष्ट, पुढच्या टप्प्यांवरची गोष्ट आहे. आणि अशा या राधाराणीचं तत्व समजावून घेण्यासाठी प्रत्यक्ष श्रीकृष्णांनी चैतन्य महाप्रभूंच्या रूपामध्ये अवतार घेतलेला होता. आणि म्हणून त्यांच्या सोबत मग त्यांचे सहकारी आणि ज्या पंचतत्व मंत्राला आपण जपतो, ज्याच्यामध्ये बलराम आहेत, नारद, शिवाचा अवतार आणि प्रत्यक्ष राधाराणी, या सगळ्याचे जे अवतार प्रत्येकाने घेतले त्या सगळ्याचं आपण स्मरण करतो. मग हा मंत्र काय सांगतो, कृष्णाचा महामंत्र, की मनाला तारणार आहोत. हे मन त्र, मग खूप सुंदर अर्थ आहे की मनाला त्रायते. मग या ज्या साऊंड व्हायब्रेशन्स आहे, या ध्वनी लहरी ज्या आहेत मंत्राच्या, त्या मंत्राला कुठे, त्या मनाला कुठेतरी डिलिव्हर करतात, मनाला त्या आध्यात्मिक पातळीवर आणतात. आणि म्हणूनच त्याला मंत्र असं म्हटलं गेलंय. मनाला त्राणार, त्रायते, मन त्रायते. आणि म्हणूनच त्या मंत्रातून आपल्याला, त्या ध्वनी लहरीतून आपल्याला निश्चितच हे जाणायचं आहे. मग या हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, मग या हरे मध्ये खूप शक्ती आहे. म्हणून मग या सगळ्याचा आपल्याला आता अर्थ जाणून घ्यायचा आहे आणि कुठेतरी या प्रत्यक्ष महामंत्राविषयी आपल्याला महत्व जाणून घ्यायचं आहे, की मग या प्रत्येक शब्दावरती कुठेतरी भर देऊन हरे हरे म्हणजे भगवंतांची शक्ती, आणि म्हणूनच त्याचा उल्लेख करून प्रत्येक गोष्टीचा, की भगवंतांकडे त्या शक्तीतून आपण म्हणतोय ते सामर्थ्य वाढवण्याचा प्रयत्न करतोय. आणि कुठेतरी आपण जेव्हा त्या मनाचं सामर्थ्य वाढवण्याचा प्रयत्न करतोय तेव्हा त्या मनाला त्या आत्म्याचा जो आध्यात्मिक अन्न पुरवतो आहे, त्या मंत्राचे उच्चार जे आहेत ते अतिशय स्पष्ट होणं महत्वाचं आहे. मग हे संकीर्तन स्वरूपामध्ये केलं जातं, अनेक लोक मिळून करतात, ज्याच्यातनं समाज प्रबोधन साधलं जातं आणि कितीतरी सुंदर त्याचा असा अनुभव घेतला जातो. ज्या यात्रा केल्या जातात, ज्या इस्कॉन मँगलोर मधून सुद्धा अनेक, आता जगन्नाथपुरीची यात्रा आत्ताच रिसेंटली झाली गेल्या आठवड्यामध्ये, आणि अशा या यात्रेला अनेक भक्त जातात हो. आणि तेव्हा जे भक्त एकत्र येतात आणि एकत्र येऊन जे संकीर्तन करतात, त्या संकीर्तनाला कुठली तोडच नाहीये हो, कशाशी तुलनाच नाहीये त्याची. कारण ज्यातून भगवंतांशी कुठेतरी इतकं जवळीक साधली जाते, इतकं लीन केलं जातं त्या भक्तीमध्ये स्वतःला. बघा किती निर्मळ आनंद आहे अशाच्या चेहऱ्यावरती. मग तो आनंद तुम्हाला कुठल्याही इतर गोष्टीतून तितका दिसणार नाही, तितका हा अवीट आनंद. आणि म्हणूनच पवित्र नावं, मग याला शास्त्राचे संदर्भ आहेत. ज्या चैतन्य महाप्रभूंनी ही पुस्तक, ज्या चैतन्य प्रत्यक्ष आपले भक्ती वेदांत श्रीला प्रभुपादांनी जी पुस्तकं लिहून ठेवलेली आहेत, जशी आहे तशी ही भगवद्गीता तर आपल्यापर्यंत पोहोचवलीच आहे, परंतु त्याच बरोबर त्यांनी अनेक पुस्तकं आणि त्याला शास्त्राचा आधार, इव्हन तुम्हाला अनेक मनात पडलेले प्रश्न, हे सुद्धा या 18 दिवसाच्या अध्यायामध्ये जे 3 पुस्तकं आहेत त्याच्यातलं एक फ्रिक्वेंटली आस्क्ड, म्हणजे तुम्ही कितीतरी वेळा प्रश्न विचारू शकता. मग सायन्स ऑफ सेल्फ रिअलायझेशन, की या
आत्मसाक्षात्कारी भावनेचं शास्त्र, हे सगळं शास्त्राला धरून आहे आणि या सगळ्याला शास्त्राचा पुरावा आहे, शास्त्राचा बेस आहे. कुठलीही गोष्ट तर्कावितर्कावर नाहीये, तर हे लिहून ठेवलेलं आहे आपल्या शास्त्रामध्ये, विहित आपल्या वेदांमध्ये लिहिलेलं आहे. अशा या स्क्रिप्चर्सना निश्चितच जाणून आपण त्याचं ज्ञान घेऊ शकतो. असा हा संदर्भ सुद्धा इथे दिलेला आहे. मग इथे आपल्याला नारायण संहितेतला संदर्भ दिसतोय. कलियुगे युग धर्म नाम प्रचार, ताठी लागी पिता वर्ण चैतन्य अवतार. कलियुगामध्ये लोकांनी फक्त भगवंतांच्या पवित्र नामाचा जप केला पाहिजे, हे नारायण संहितेमध्ये पण सांगितलंय. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. इति सोडसंकं नमन काली कलमसा नासनं, नथ परतरोपयः सर्व वेदेषु दृश्यते. मग सर्व वैदिक साहित्याचा शोध घेतल्यावर हरे कृष्णाच्या जपापेक्षा या युगासाठी धर्माची पद्धत अधिक उदात्त सापडेल, की याच्यापेक्षा दुसरा मंत्र. मग या वेदांमध्ये, या काली संतारण उपनिषदामध्ये सुद्धा प्रत्येक या शास्त्राचा संदर्भ दिलेला आहे. मग जे मी आधीचा मंत्र म्हटलेला 2 दिवसापूर्वी, की ज्या चैतन्य महाप्रभूंनी चैतन्य चरितामृत आदिलीला 17.21 मध्ये हा श्लोक आहे. हरेर नम हरेर नम केवलम कलमु नास्ति एव नास्ति एव गतिर अन्यथा. हरे कृष्ण माताजी, वाचा. हरे कृष्ण माताजी. या भांडणाच्या आणि दांभिकतेच्या युगात मुक्तीचे एकमेव साधन म्हणजे परमेश्वराच्या पवित्र नामाचा जप. दुसरा मार्ग नाही, दुसरा कोणताही मार्ग नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. कलमु नास्ति एव गतिर अन्यथा. इतर कुठलाही मार्ग नाही, इतर कुठलाही मार्ग नाही, इतर कुठलाही मार्ग नाही. नामस्मरण याला इतकं, की ज्याने त्यांनी ही प्रचिती घ्यावी. हो, नामस्मरणाच्या महतीची प्रचिती ही प्रत्येकाने घ्यावी आपल्या आयुष्यामध्ये. आणि म्हणूनच ज्याचं महात्म्य दिलेलं आहे, त्या नामस्मरणावरती अधिक भर द्यावा. मग हा जो श्रीमद भागवतम मधला संदर्भ आहे, कलेर दोष निधे राजन नस्ति एको महान गुणः, कीर्तना देव कृष्णस्य मुक्त संगः परम व्रजेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. माझा प्रिय राजा, कलियुग जरी दोषाने भरलेले असले तरी या युगात एक चांगला गुण आहे. तो असा आहे की हरे कृष्ण महामंत्राचा जप केल्याने मनुष्य भौतिक बंधनातून मुक्त होऊ शकतो आणि अतिंद्रिय राज्यात उन्नत होऊ शकतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच या भौतिक जगामध्ये या दंभ, दांभिक, छल, कपट या सगळ्या गोष्टी जरी भरलेल्या असल्या तरीही त्याच्यात निश्चितच भगवंतांनी उपदेशामृत आणि प्रत्यक्ष चैतन्य महाप्रभूंनी हा जो महामंत्र दिलेला आहे, ही अत्यंत महत्वाची आणि चांगली गोष्ट आहे. आणि म्हणूनच या महामंत्राचा जप केल्याने मनुष्य भौतिक बंधनातून तर मुक्त होतोच, परंतु अतिंद्रिय, मग ज्या आपली आतली द्वार, जी 9 द्वारांचा आपण पुढे उल्लेख आलेला आहे, की 2 नाकपुडे आहेत, 2 कान आहेत, 2 डोळे आहेत, 1 तोंड आहे, एक आपलं जठर आहे आणि 1 जननेंद्रिय आहे. अशा प्रकारे ही जी आपली 9 द्वार आहेत, त्या 9 द्वारांना कशा प्रकारे नियंत्रित करून आपण त्याच्यामध्येच अतिंद्रिय आपण स्वतःला काय म्हणतात ना, उन्नत ठेवू शकतो आणि निश्चित स्वतःला समाधानी ठेवू शकतो. याच्यात आपण स्वतःला कुठेतरी अंतरेंद्रियामध्येच त्या उन्नत करू शकतो. अशा या अतिंद्रियामध्ये उन्नत होण्याच्या गोष्टीला मग या भौतिक जगतामध्ये निश्चित हे जाणण्याचा प्रयत्न करावा, की नामस्मरणावर काय भर द्यावा आणि नामस्मरणाचं महत्व जाणावं. मग भगवद्गीता 10.25 मध्ये यज्ञानाम जप यज्ञोसी, यज्ञाचा मी पवित्र नाम जप आहे. चैतन्य चरितामृत अंत्यलीला 20.16 मध्ये सांगितलंय, नाम नाम आकारी बहुधा निज सर्व शक्ती तत्रार्पिता, नियमितः स्मरण न कलाः एतादर्शी तव कृपा भगवान, मामापि दुर्दैवम इद ज्ञानम इहना. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे परमपुरुष भगवंत, तुझ्या पवित्र नामात जीवाचे सर्व सौभाग्य आहे आणि म्हणून तुझी अनेक नावे आहेत. असे जसे की कृष्ण आणि गोविंदा,
तू त्या नामामध्ये आपले सर्व सामर्थ्य गुंतवले आहेस आणि ते लक्षात ठेवण्यासाठी कोणतेही कठोर आणि जलद नियम नाहीत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच हे भगवंता, तुझ्या या पवित्र नामात जीवाचं सर्व सौभाग्य आहे. मग ज्या नावाचा उच्चार करताना बघा की अनेक नावं आहेत. मग भगवंतांची जे ऋषिकेश नाव, जनार्दन नाव आहे, जगन्नाथ नाव आहे, मग जे गोविंद नाव आहे, जे गायींना प्रिय आहेत, असे हे गोविंद कृष्ण जे अत्यंत आकर्षित, कुठल्याही गोष्टीला आकर्षित, कोणालाही आकर्षित करणारे असे कृष्ण आहेत. असं हे नाव भगवंतांची अनेक नावं आहेत हो. मग अगदी 1008 नावं. कधी-कधी मुलांचा क्लास घेताना मी निश्चित त्यांना मग ती नावं सांगितली जातात. मग कोणी 108 नावं लिहून आणतं, कोणी अनेक अजून नावं लिहून आणतं आणि त्याचद्वारे त्यांना भगवंतांची ओळख नव्याने की या नवीन नावांमधून आणि निरनिराळ्या नावांमधून भगवंतांचा जो ज्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे आणि त्यांच्या शक्ती, मग ज्या ऋषिकेश म्हणजे भगवंत ज्या इंद्रियांचे स्वामी आहेत, इंद्रियांचे नियंत्रक आहेत, अशा सगळ्या गोष्टी जाणल्या जातात. हे लक्षात ठेवण्यासाठी कुठल्याही कठोर नियमांची आवश्यकता नाहीये. मग हे नामस्मरण करताना खूप नियमांची आवश्यकता नाहीये. काय करावं आणि काय करू नये हे थोडंसं सांगितलंय, की जप चालू असताना पंचतत्व जप सुरू करण्यापूर्वी पंचतत्व मंत्राचा जप करावा. श्रीकृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद, श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. या पंचतत्व जे आपण आधी बघितलं, या पाचही जणांचा ज्याच्यामध्ये उल्लेख आलेला आहे, चैतन्य महाप्रभू, बलराम आहेत, प्रत्यक्ष वासादी, आणि जे राधाराणी, शिव आणि नारद यांचे 3 अवतार आहेत आणि हे बलरामांचा अवतार आहेत. अशा सगळ्यांचा जे उल्लेख केलेलं जे स्तोत्र, जे श्लोक आहे, तो पंचतत्व मंत्र आहे. त्याचा निश्चित त्या मंत्राचा उच्चार आधी करावा नामस्मरण करताना आणि मग पुढे जाऊन आपण अ, अ, हरे राम हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे मंत्र ऐकता येईल इतक्या जोरात निश्चित म्हणावा हो. मग त्याची निश्चित कुठेतरी का मी म्हणू इतक्या आणि कशाला कुणाला ऐकू गेला पाहिजे तर नाही. अहो, मग तुम्ही मी तुलना नाही करत. मग तुम्ही गाण्याच्या भेंड्या खेळताना, गाणी म्हणताना मोठ्या-मोठ्याने म्हणून इतरांना अगदी आवाज हवाय, नकोय याचाही विचार केला जात नाही. परंतु मग त्या मंत्र जप करण्याचं काय हो त्याच्यामध्ये आलाय कमीपणा. कमीपणा हा शब्दच चुकीचा आहे माझा ॲक्चुअली. परंतु मग बऱ्याच जणांना की आपलंच मंत्र, मग असं नाही तर त्या मंत्र जपण्याला सुद्धा ते महात्म्य जपा त्याचं. आणि म्हणून थोडासा ऐकू येईल या आवाजामध्ये उच्चार करावा असं ते सांगितलेलं आहे. प्रत्येक शब्दाचा स्पष्ट उच्चार करावा. जप आदरपूर्वक भक्तिभावाने एकाग्र चित्ताने, मग हातामध्ये मोबाईल आहे, कुठेतरी टीव्ही समोर लावलेला आहे, गाणी ऐकतायत कानाला आणि जप नका करू. त्यापेक्षा नाही केला तरी चालेल, परंतु करायचा असेल तर तो योग्य प्रकारे. मग त्याला इतर नाहीयेत बघा बंधनं कुठेही स्थळी बसून. मग त्याला एवढंच स्थान पाहिजे, याच दिशेला बसा, इथेच बसा किंवा खाली काही अंतरा, तर तसं काही नाही. तुम्ही कुठल्याही दिशेला कसंही गोष्टीमध्ये तुम्ही नामस्मरण, मग मुखाने ते नामस्मरण करतं आणि मग कोणत्या वेळेला तर ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेला जास्तीत जास्त चांगलं. कारण कुठेतरी मग तो सात्विकता असते त्या सगळ्या, की जे आपण 9 वाजेपर्यंत बघतो, 9 ते 5 हा रजोगुण आणि त्याच्या पुढे 9 ते 7 का 8 वाजेपर्यंत आणि मग जर रात्र आपण जो तमोगुण बघतो, अशा या दिवसाला सुद्धा डिव्हाईड केलेला आहे. आणि म्हणूनच जास्तीत जास्त आपण सत्वगुणामध्ये आणि ज्या ब्रह्ममुहूर्ताला खूप उत्तम काळ सांगितला आहे, अशा वेळेला तो मंत्रजप करावा. स्नान केलंय, नाही केलं, नाही फरक पडत हो. मन चंगा तो काकुटी मी गंगा. अशा प्रकारे मनाने जर तुम्ही निर्मळ शुद्ध आहात, तर तुम्ही सकाळी उठून नामस्मरणाला सुरुवात करू शकता आणि मग स्नानानंतर पूजा करून पुन्हा नामस्मरण करू शकता. मग तो मुद्दाम नामस्मरणाच्या आपल्या जपाच्या माळेवरती करावा. कारण हे प्रभुपादांनी अगदी खूप आवर्जून सांगितलंय, की मग त्या 16 माळांचं खूप महत्व आहे, की जसं तुम्ही आपल्या माळांना वाढवता तसं तुम्हाला तुमची प्रचिती येते. मग काय करू नये हा मंत्र करताना? तर काही शब्दांचा वापर केलाय, नुसतंच भराभरा, भराभरा म्हटले तसं न करता प्रत्येक उच्चार अगदी व्यवस्थित करून तो मंत्र म्हणावा. कृष्ण मण्यावरती माळेतल्या जप करू नये. मग मी तुम्हाला माळ आणून दाखवू का? आणते.
मग ही जपमाळ आहे, सगळ्यांना दिसत असेल. तर हा जो कृष्णमणी वरती दाखवलाय ना, सगळ्यांना दिसतीये का माझी माळ? दिसतीये माळ? नाही माताजी, हातात थोडीशी. अच्छा, आता दिसतीये का माळ? आता दिसते. दिसतीये. तर हा जो कृष्णमणी सांगितलाय, मग या कृष्णमण्यावरती जप नाही केला जात. कुठेतरी हा याच्यापासून सुरुवात केली जाते आणि संपवला जातो मंत्र. मग हा जप करताना इथून जर सुरुवात केली तर कृष्णमण्यापर्यंत थांबावं आणि पुन्हा माळ फिरवून त्या कृष्णमण्याला ओलांडू नये. आणि म्हणूनच त्या कृष्णमण्यावरून न जप करता पुन्हा ती माळ अशी फिरवून तिथूनच पुन्हा जप सुरू करावा. दुसरी माळ पुन्हा तिथून सुरू करावी. मग पुन्हा तिथे दुसरीकडे एंड झाला तर पुन्हा फिरवावी माळ. आणि अशा प्रकारे या कृष्णमण्यापासून सुरुवात करून तिथे संपावं. अशा या कृष्णमण्यावरती जप न करता इतर 108 मण्यांवरती जप करून नामजप करावा. असं काही याच्यावर मी कारणं दिली होती बऱ्याच जणांनी सांगितलेलं तेव्हा, तर तुम्हाला मी त्याचा संदर्भ अजून पाठवेन. मग मोबाईल हातामध्ये आहे, वर्तमानपत्र आहे, सगळं करताना नका करू. पण जप करण्याचे फायदे मग तो प्रत्यक्षच अनुभवावं, की ज्या संकीर्तनामध्ये मग आपण जे भजन करतो, नामस्मरण करतो, ते बघा प्रत्येकाच्या चेहऱ्यावर किती आनंद आहे. मग अनेक ही वादनं सगळी वापरून मग तुम्ही सगळी ही सॉरी सगळ्या वाद्यांसह तुम्ही जेव्हा ते कीर्तन करता तेव्हा त्याची गोडीच वेगळी. साधं बघा ना, सुरुवातीला थोडीशी झांज वाजवली तरी त्या सुंदर अशा किणकिण आवाजाने किती सुंदर त्याला एक गोडी येते. अशा या भक्तीची अवीट गोडी अजून वाढते या गोष्टींनी. आणि मग निश्चितच याचे फायदे म्हणजे काय हो, जे 4 इस्कॉनचे नियम आपण ऐकतोय, कुठेतरी मद्यपान करू नका, परस्त्रीशी संबंध ठेवू नका, जुगार खेळू नका आणि मग मांसाहार करू नका. हे कठोर, हे अत्यंत महत्वाचे 4 इस्कॉनचे नियम आहेत. परंतु हे सगळं करताना ज्याचे कर्म तुम्हाला भोगायला लागतील, ती जर कर्म केली तर त्याचे जर भोग भोगायला लागतील. पण नामस्मरणाचा फायदा इतकाच आहे, की जेव्हा तुम्ही स्वतःला या मार्गावरती कुठेतरी उद्युक्त कराल, कुठेतरी मार्गस्थ कराल, तेव्हा निश्चितच या कर्मफलांपासून, मग निश्चित आधी ही कर्म केलेली असली तरी त्या फलांपासून कुठेतरी निश्चितच मुक्ती मिळायला याचा मार्ग मिळेल. कुठेतरी नक्कीच मदत होईल. वाईट व्यसनांपासून ज्या हिप्पी लोकांना जसं मी म्हटलं, की जे व्यसनांच्या आहारी जातात, सध्याच्या अवस्थेत आपण आपल्या विचार आणि इच्छांचे कुठेतरी गुलाम आहोत. तो रिमोट कंट्रोल त्या मनाच्या हातात गेलाय हो, असं होण्याची शक्यता असते. म्हणून त्या मनाच्या हातात रिमोट कंट्रोल न देता त्या मनाला ट्रेन करा. आणि त्या मनाला कंट्रोलमध्ये ठेवा. मनाच्या कंट्रोलमध्ये आपण न जाता त्या मनाला नियंत्रित करा, त्या इंद्रियांना नियंत्रित करा. काय बोलायचंय, काय बघायचंय, काय ऐकायचं आहे, या सगळ्या गोष्टींना योग्य प्रकारे त्या मनाला मार्गदर्शन करा. आणि म्हणूनच त्या आध्यात्मिक मार्गावर हे निश्चितच साधलं जाऊ शकतं. अनेक चिंता, तणावांपासून मुक्ती साधली जाऊ शकते. अनेक मनात बघा, मग मग आपले नामनिष्ठ प्रभूजी नेहमी सांगतात, की वैष्णवांना मग जे इस्कॉनमध्ये सगळेजण आहेत, त्या सगळे आता आपल्याला इथे सगळे संकीर्तनामध्ये दिसतायत. मग प्रभूजी नेहमी भागवत सांगताना बऱ्याचदा सांगतात, की आम्हालाही हे व्यवस्था करायची असते, ती व्यवस्था आणि अनेक गोष्टी, पण आम्हाला त्या गोष्टीचा स्ट्रेस येत नाही. आम्हाला तो चिंता येत नाही, आम्हाला तो तणाव येत नाही. कारण कुठेतरी ते वातावरण आणि कुठेतरी त्या नामस्मरणाचे आणि त्या सगळ्या गोष्टींचं इतकं वाइब्स तयार झालेले असतात. आपण बघतो, की जेव्हा देवळामध्ये जातो ती प्रसन्नता आणि त्या वाइब्स, ती इतकी एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा आपल्याला मिळत असते, की खरोखर ते त्यामधली ती प्रचितीच प्रत्येकाने घ्यावी आणि त्या स्वानुभवातूनच ते अनुभवावे. आणि म्हणून या चिंता, तणावांपासून मुक्ती मिळू शकते. मनःशांती बघा, जो तो अगदी मनापासून इतक्या आनंदामध्ये कीर्तन करतोय, की मग प्रभुपादांनी खूप सुंदर अशा या स्टेप शिकवलेल्या आहेत, की हात आणि पाय तुम्ही नाचत आणि ते कीर्तन करताना तुम्ही स्वतःला इतकं झोकून द्या त्याच्यामध्ये. आणि म्हणूनच अशा प्रकारे तुम्ही ते साधू शकता. असा निर्मळ आनंद त्याच्यातून मिळू शकता. समाज प्रबोधन करू जाऊ शकतं. कारण आत्मज्ञान, मग लोकांपर्यंत एखादी व्यक्ती जर काही वाईट करायला उद्युक्त होत असेल, तर ती सुद्धा तिथे थांबेल. अशा प्रकारे ते ज्ञानाने आणि त्या त्या वातावरणाने हे निश्चितच साध्य केलं जाऊ शकतं. मग अनेक लोक या महामंत्राबद्दल काय म्हणतात? मग त्याच्यामध्ये अनेक उद्योजक आहेत, अनेक कलाकार आहेत, अनेक म्हणजे आपण म्हणतो फिल्म थिएटर मधले मॉडेल्स आहेत अनेक. अशा सगळ्यांना काय हे आली आहे, तर मग ही खरोखरच ईश्वराचा साक्षात्कार होण्याची प्रक्रिया आहे. जॉन हॅरिसन म्हणतायत.
मग ज्या फ्रान्स मधले हल्लीचे सर्वोच्च दिग्दर्शक म्हणतायत की महामंत्राचा जप सुरू केल्यापासून सर्व काही अनुकूल असं घडू लागलं आहे. फोर्डचे हे जे मालक आहेत त्यांना अमरीश प्रभूच म्हटलं जातं. अल्बर्ट ब्रश फोर्ड मालक की जे स्वतःला ज्यांनी इस्कॉनला वाहून घेतलेलं आहे आणि जे काही मिळतंय, जे काही प्राप्ती केली जाते त्याची निश्चितपणे ते अर्थार्जन पण केलं जाते आणि ते योग्य प्रकारे दान करून ते निश्चितच भगवंतांच्या सेवेसाठी दिलं जाते. म्हणूनच ते म्हणतायत की हरे कृष्ण मंत्र जपामुळे मी आयुष्यातील चढ उतारांना सहजपणे आत्मविश्वासाने आणि मनःशांतीने पार करू शकलो. मग जिथे या भौतिक जगामध्ये मी म्हटलं तसं जन्म, मृत्यू, जरा, व्याधी आणि ही संकट तर भगवंत परीक्षा बघतच असतात. म्हणजे भगवंत सांगतायत की या भौतिक प्रकृतीमध्ये पण मी निर्माण केलेलं आहे तुम्हाला, परंतु बॉल इज इन युअर कोर्ट. तो उपदेश पण भगवंतांनीच दिलाय. मग त्या मोहमायेमध्ये का योगमायेमध्ये स्वतःला न्यायचंय हे आपणच जाणायचं. त्या चढ उतारांमधून निश्चित जायचंय, तावून सुलाखून निघायचंय, परंतु ती भावना महत्वाची आणि म्हणूनच ती कृष्ण भावना मनामध्ये जोपासली जाते. अशा प्रकारे हे देसाई म्हणून दिग्दर्शक की बऱ्याच वर्षापासून हरे कृष्णाचा जप करत आहे. मला यापेक्षा आनंददायक असं काहीही मिळालं नाही. हरे कृष्णाचा जप केल्याने मला माझ्या आयुष्यातील सर्व चढ उतारांचा मोठ्या आत्मविश्वासाने आणि मनःशांतीसह सामना करण्यास मदत झालेली आहे. मफतलाल म्हणतायत की जे उद्योजक आहेत मोठे, असे हे मॉडेल बघा, ही जी परदेशामधली मॉडेल की जी असं चित्रामध्ये दिसते आणि जी इथे आपल्याला आणि मग तुम्हाला दिसेल की ह्या ज्या रथयात्रा केल्या जातात, मग ज्या रशियामध्ये, फ्रान्समध्ये आणि अनेक देशांमध्ये या रथयात्रा इतक्या सुंदर प्रकारे साजऱ्या केल्या जातात, की जिथे ते सगळे म्हणजे त्यांचं काही जसं भारतामध्ये केलं जातं तसं पण नाविन्य आणि एवढंच त्यांचं कौतुक, की मग त्यांचे सगळे जे काही वेश त्यांचा बदलून ते अशा प्रकारे साडी नेसतात. मग अशा प्रकारे हे वस्त्र ते घालत असतात. किती सुंदर याच्यामध्ये एक आपण म्हणतो एक वातावरण निर्मिती असते आणि मला वाईट सवयी सोडण्यास याच्यामुळे मदत झाली जप केल्याने. त्यामुळे माझी सर्व दृष्टींकडे बघण्याची दृष्टी बदललेली आहे. अशा प्रकारे आपण तो स्वतःच एक दृष्टी बदलू शकतो. स्वतःमध्ये ते सामर्थ्य आणू शकतो आणि निश्चितच त्या गोष्टींना मनःसामर्थ्याने तोंड देऊ शकतो. हरे कृष्णाचा नामजप सुरू केल्याने मला प्रचंड आनंद होतो. असे हे सगळे मग हे अधिकारी हो का? आहेत चालेल, ज्या आम्हाला चालतं. हरे कृष्ण, काळजी घ्या जरा. मी आज कमी जण असताना मी म्यूट केलं नाहीये आपण कोणालाही. हरे कृष्ण, सोबत सहवास सुरू केल्यावर महामंत्राचा जप केल्यावर माझ्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन अधिक उजळ झाला आहे बघा, की जे सेवेमधले सेवेकरी आहेत, अधिकारी आहेत, ते सुद्धा त्यांच्या पातळ्यांवर आणि अनेक असे लोक आहेत, की ज्यांच्याकडून आपल्याला हे सगळं वेगवेगळ्या प्रकारे अनुभवायला मिळालंय आणि याच्या वाचनामधनं हा पीडीएफ मी शेअर करणारच आहे. तुम्ही सगळं पुन्हा सविस्तरपणे वाचू शकता आणि तुम्हीही नामजप करू शकता आणि आनंदी राहू शकता. मनःसामर्थ्य वाढवा आणि या सगळ्या गोष्टींना योग्य प्रकारे तोंड देऊ शकता. भौतिक जगतामध्ये सुख आहे, दुःख आहे. मग त्या क्षणभंगूर सुखांनाच खूप अगदी त्याच्यात चिकटून राहून आणि मग त्या दुःखामध्ये कशा प्रकारे स्वतःला मग दुःखात होरपळूनही जायचं नाहीये, सुखात हुरळूनही जायचं नाहीये, पण कुठेतरी तो समतोल साधायचा आणि तो निश्चितच या नामस्मरणातून साधला जाऊ शकतो. हे महात्म्य निश्चित तुम्ही अनुभवायचंय. जो संकल्प आपण पहिल्या दिवशी केलाय की 18 दिवस सतत अध्याय पूर्ण ऐका, ते ज्ञान घ्या आणि आज या नामजपाचा जो महिमा सांगितलाय, तर तुम्ही जर सुरुवात केली नसेल, खूप सुंदर असा कार्तिक महिना आता आपला चालू दिवाळीत होतोय, परंतु हा दामोदर महिना म्हणून म्हटला जातो आणि त्याच्यामध्ये जसं मी इथे कोणी प्राची सुनैना माताजींनी खूप त्यांचा सुंदर हा डीपी ठेवलेला आहे, की मग ज्याच्यामध्ये या दामोदराची पूजा केली जाते, की जिथे यशोदा मैयांनी त्या दामोदराला मग त्या उखळाला बांधून ठेवलेलं आहे त्यांना. ती जी कथा आहे खूप सुंदर, तर त्याचा स्मरण केलं जातं आणि ते साजरं केलं जातं या महिन्यामध्ये. अशा या सुंदर महिन्यात तुम्ही नामस्मरणाला सुरुवात करा. ज्यांनी केली नसेल, जे करत असतील त्यांनी आपला आध्यात्मिक प्रवास पुढे चालू ठेवून अजून आपलं नामजपाचं हे वाढवा, की तुम्ही जप 1 माळ करत असाल, 2 माळ, मग तुम्ही 5 मिनिटं सुद्धा करा. कुठलंही असं बंधन नाही. परंतु त्याच जपाचा अनुभव तुम्ही स्वतः घ्या. ते महात्म्य तुम्ही स्वतः अनुभवा. इति षष्ठोध्याय समाप्तः. मग जो अष्टांग योगातून साधलं जाऊ शकत नाही, त्या भक्ती मार्गातून ते निश्चितच साधलं जाऊ शकतं. अशा या भक्तीच्या टप्प्यावर आपण उद्या येतोय. आता मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, कारण दिवाळी सुरू होतीये. उद्या, आज पण आहे, उद्या थोडी आहे आणि मग सोमवार, मंगळवार, बुधवार. तर मला असं वाटतंय, की आपण तुमचा मी याच्यामध्ये ओपिनियन घेईन. मला चॅटमध्ये सांगा तुम्ही,
की सगळ्यांना उद्या अध्ययनाला येणं शक्य आहे का? चॅट मध्ये सांगा. बोलत असाल तर बोलू शकता, पण एका वेळी सगळ्यांनी बोलू नका. हो हो मॅडम. तुम्ही येऊ शकता? हो उद्या येऊ शकता? ठीक आहे. हो मग आपण उद्या अध्याय ठेवूया. म्हणून तुमच्यावर हो. ठेवलंय. प्रत्येक आम्ही जे शिक्षक आहोत ते आपल्या आपल्या क्लास प्रमाणे ठरवतोय. मग आपण प्रत्यक्ष सोमवार आणि बुधवार या 2 दिवशी मी फक्त सुट्टी देईन. ठीक आहे? चालेल. चालेल तुम्हाला? हरकत आहे? हो. ओके. थँक्यू सो मच. सगळ्यांनी मला अभिप्राय तुमचे दिलेत सगळ्यांनी. आणि आपण सोमवारी ज्या दिवशी लक्ष्मीपूजन नरक चतुर्दशी आहे आणि पाडवा आणि भाऊबीज बुधवारी आहे त्या दिवशी आपण क्लास बंद ठेवूया निश्चित. ठीक आहे? मग उद्या आणि मंगळवारी मी अध्याय चालू ठेवते म्हणजे आपले अध्याय पुढे जातील तसे. ठीक आहे? सगळ्यांना हरे कृष्ण. मी हरे. प्रश्न असतील तर कोणी विचारू शकता तुम्ही. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. छान झालं आणि येऊ शकतो धन्यवाद आम्ही. माताजी. तुम्ही येऊ शकता. खूप छान. हो. धन्यवाद. खूप छान. धन्यवाद प्रतिसादाबद्दल. प्रश्न नसतील तर आपण मी प्रार्थना म्हणते. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटी वैष्णव वृंद की जय. श्रीला प्रभुपाद की जय. श्री राधा गोविंद की जय. सगळ्यांनी आपण एकदा मंत्र म्हणूया. काही नाही आहेत का प्रश्न तुमचे? काही आहेत? कुणाला प्रश्न आहेत? नसतील तर ठीक आहे. आपण महामंत्र म्हणूया सगळ्यांनी एकदा. हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम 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 हरे हरे. खूप छान. खूप छान. किती सुंदर वाटतं सगळ्यांनी एकत्र म्हटल्यावर तर त्याचा खूप सुंदर इफेक्ट असतो. असा हा नामजप प्रत्येकाने निश्चित करत असाल तर अजून वाढवा आणि सुरू केला नसेल तर निश्चितच आजच्या या सुंदर दिवशी तुम्ही सुरू करू शकता. नामजप अगदी 5 मिनिटं 10 मिनिटं असा करून तुम्ही करून बघा. तुम्ही स्वतः त्याचा अनुभव घ्या आणि निश्चितच जे सामर्थ्य तुम्हाला त्याच्यातनं मिळेल ते तुम्ही अनुभवा. पण नामजप करताना छोटे हे जे काही नियम सांगितले ते निश्चित पाळा. अगदी एकाग्र होऊन मग आपण जे करतो आहोत पुढे जाऊन तेही ज्ञान मी तुम्हाला देईन की आपण अपराध भावनेमध्ये नामस्मरण करतोय. मग आपण सगळेच बिगिनर्स आहोत हो अजून. म्हणून मग आपलं मन करतंय म्हणून हे मन चिंतित वैरी नाही. मनाला कसं आज अर्जुनाने विचारलं की मी वाऱ्याला पकडू शकतो पण मनाला पकडू शकत नाही. म्हणून हे मन इकडे तिकडे फिरणार आहे ते नामजप करताना. अनेक माळा करतो आपण पण बऱ्याच माळांपर्यंत आपण मनाला स्थिर ठेवू शकत नाही. म्हणून ती स्थिरता आणण्यासाठी हळूहळू प्रयत्न करायचा. आणि मग तो अपराधी भाव अपराध नाम असतं, आभास नाम असतं आणि मग शुद्ध नाम असतं. त्या शुद्ध नाम म्हणजे खूप शुद्ध भक्त आणि खूप उच्च उच्च पातळ्यांवरचे भक्त ते गाठू शकतात ती पातळी. परंतु आपल्याला त्या टप्प्याटप्प्याने आपण जाऊ शकतो आणि म्हणूनच त्या आभासापर्यंत निश्चित पोहोचू शकतो. असं हे मन स्थिर करून पूर्णपणे केंद्रित करून जेव्हा आपण एक माळ जरी जपू तरी निश्चित ते खूप महत्वाचं आहे. तर हरे कृष्ण सगळ्यांना. हरे. धन्यवाद. हरे कृष्ण. कृष्ण धन्यवाद माताजी. प्राची माताजी, सुनैना माताजी, हरे कृष्ण. अंजली माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सगळ्यांना हरे कृष्ण. दीपावलीच्या खूप खूप सगळ्यांना. शुभेच्छा. सगळ्यांना मलाही शुभेच्छा. दीपावलीच्या शुभेच्छा. तुम्हालाही शुभेच्छा. दिवाळीच्या हरे शुभेच्छा कृष्ण. माताजी. धन्यवाद. हरे कृष्ण. सगळ्यांना हरे कृष्ण. शुभेच्छा. हरे कृष्ण. हरे कृष्ण.